बसदरीत कोसळून उत्तराखंडमध्ये भीषण अपघात झालाय। या अपघातात 36 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे, तर अनेक जण जखमी झाले आहे। उत्तराखंडमध्ये सोमवारी सकाळी ही दुर्घटना घडली। अल्मोडा जिल्ह्यातील सल्ट इथल्या मारचुला इथं अपघात झाला। बस 100 मीटरपेक्षा जास्त खोल दरीत कोसळली। याबाबत मिळालेली माहिती अशी की सोमवारी सकाळी रामनगरहून एक बस राणीखेतच्या दिशेने जात होती। मारचुला जवळ पोहोचताच चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस दरीत कोसळली। बस कोसळल्याची माहिती मिळताच बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले। बसमधून एकूण 40 प्रवासी प्रवास करत होते, अशी माहिती समोर येते। 36 जणांचा जागीच मृत्यू झाल्याचं वृत्त असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे। प्रशासनाकडून बचाव कार्य वेगाने राबवलं जात आहे। रामनगर आणि अल्मोडा इथून रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचले आहे। जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले जात आहे। तर बसमधून 40 प्रवासी प्रवास करत होते। दुर्घटनेनंतर काही प्रवासी स्वतःच बाहेर पडले, तर काही लोक अपघातानंतर बाहेर फेकले गेले। जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे। मृतांची संख्या 36 वर पोहोचली असल्याची प्राथमिक माहिती समजते। याबाबत अधिकृत माहिती अद्याप प्रशासनाने दिलेली नाही।